मध्य प्रदेशमधील छिंदवाडा आणि परासी या परिसरामध्ये कफ सिरपमुळे आतापर्यंत 20 मुलांचा मृत्यू झालाय, तर 2 बाधित मुलांवर नागपुरातील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मध्य प्रदेशचे उपमुख्यमंत्री राजेंद्र शुक्ला यांनी या मुलांची भेट घेत त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली आहे. त्याची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. मध्य प्रदेशमधील छिंदवाडा आणि परासी या परिसरामध्ये कफ सिरपमुळे आतापर्यंत 20 मुलांचा मृत्यू झालेला आहे. 2 बाधित मुलांवर नागपुरात उपचार सुरू आहेत. कुछ जो जिनकी उम्र ज़्यादा थी वो ठीक होके गए हैं, लेकिन आज 2 बच्चे नहीं बचाए जा सके. कल रात में 1 बच्चा और उसके पहले 17 बच्चों की डेथ हो चुकी थी. तो कुल मिला के 20 बच्चों की. तमिलनाडु की इस फैक्ट्री के जो मालिक हैं उनके खिलाफ, जो डॉक्टर जिन्होंने प्रिस्क्रिप्शन दिया उनके खिलाफ, और जो ड्रग के अधिकारी हैं उनके खिलाफ, सभी के खिलाफ कार्रवाई की गई.